Okay, so today's topic is biological disease management. ठीक आहे, आवाज ऐकू येतोय? स्क्रीन दिसते का सगळ्यांना? हॅलो हॅलो, आवाज ऐकू येतोय? स्क्रीन दिसते का? यस सर. ओके, ठीक आहे. सो बायोलॉजिकल डिसीज मॅनेजमेंट, द डेफिनेशन ऑफ बायोलॉजिकल कंट्रोल इज डिफाइंड ब्रॉडली यूज ऑफ नॅचरल मॉडिफाइड ऑर्गॅनिझम genes or gene product to reduce the effect of disease. Biological control was discovered by trial and error and then practiced in agriculture long before the term itself came into. Sir Baker and Cook 1974 la tyanni hi definition dilli hoti. Tar organic farming madhe, because as you know that we cannot use the chemicals, apan chemical vapru shakat nasyamule we have to use the ऑर्गॅनिक इन्ग्रेडियंट. आपल्याला ऑर्गॅनिक इन्ग्रेडियंटच वापरावे लागतात. सो दे विल नॉट क्रिएट एनी पोल्युशन, कुठल्याही प्रकारचं प्रदूषण किंवा पोल्युशन त्यांनी क्रिएट करू नये. दॅट्स वाय वी हॅव बीन विथ द पॅरासाइट प्रेडेटर ऑर बायो इनोकुलंट ऑर फंगल इनोकुलंट टू कंट्रोल ऑफ पेस्ट अँड डिसीजेस. ओके, कंट्रोल ऑफ पेस्ट अँड डिसीज करण्यासाठी आपल्याला बायोलॉजिकल इनोकुलंट किंवा बायो इनोकुलंटच वापरणे अतिशय गरजेचं आहे. दॅट्स वाय this is known as biological biological disease management. Tar magcha kudya madhe in last week I have covered the topic biological pest management. In that there are some points that have been already covered. Tyamadhe kahi points already covered zalele hote. Okay, in it means cultural method, tyanantar बायोलॉजिकल मेथड, त्यानंतर मेकॅनिकल मेथड, ह्या ज्या मेथड वापरून काही प्रमाणामध्ये ट्रॅप क्रॉपिंग असेल, त्याच्यानंतर डीप प्लॉविंग असेल, त्याच्यानंतर मल्चिंग असेल, बाय युझिंग सच टाइप ऑफ प्रॅक्टिसेस वी कॅन रिड्यूस द पॉप्युलेशन ऑफ पेस्ट अँड डिसीजेस इन टू अ कंट्रोल. सो टुडे आय विल टोल्ड यू द डिफरंट मेथड्स ऑर डिफरंट आयडियाज इन बायोलॉजिकल मेथड where we have to use the natural organism which can be useful for controlling of diseases. The biological control is less costly and cheaper than other method. Khup kami kharchacha ani cheaper aste, because in that we are not using the chemical, so the cost of that is very low. Biological control agents give protection to the crop through the crop period. Tar the crop period paryanta the protection deto. They do not cause any toxicity to the plant. Kontya prakarche toxic chemicals ye release karat nahiye. Application of biocontrol agent is safer to the environment and to the person who applies it. The environment cha drushtine sudha ani jo person apply karto hai tya dunicha drushtine sudha safe aste, because it is not a chemical, so it will not have any harm to the human being. The chemical nasyamule manchala tyachi kutlyahi paddhatiche harm ajibat hot nahi, and it is always a safe option for the people. हे कायम माणसाच्या दृष्टिकोनातून एक सेफर ऑप्शन असते. ओके, तर ह्याच्यामध्ये काय, सॉरी, ह्याच्यामध्ये काय वापरलं जात? पॅरासिटॉइड, पॅथोजन, प्रिडेटर, एंटो पॅथोजेनिक मायक्रो ऑर्गॅनिझम, बॅक्टेरिया, फंगस, व्हायरसेस, प्रोटोजोआ, नेमॅटोड और एंटीगोनिस्टिक प्लांट डिसीजेस. ओके, तर ह्याच्यामध्ये पॅरासाइट, प्रिडेटर, pathogens, entomorphogenic microorganisms, bacteria, fungus, viruses, या सगळ्या गोष्टी मीन्स बायोलॉजिकल कंट्रोल एजंट्स वापरले जातात, जेणेकरून डिसीज जो आहे तो कंट्रोल होईल. ओके, दे मल्टीप्लाय इझिली इन सॉइल अँड हॅव्हिंग नो रेसिड्युअल प्रॉब्लेम. लाईक आवर केमिकल इन्सेक्टिसाइड पेस्टिसाइड, दे आर हॅव्हिंग अ रेसिड्युअल प्रॉब्लेम, बट बायोलॉजिकल मेथड देअर इज नो एनी रेसिड्युअल प्रॉब्लेम. Biocontrol agent not only control the diseases but also enhance the root and plant growth by the way of encouraging the beneficial soil microflora. It increases the crop yield also. Crop yield ki utpadan pad changla padhtine vadhavnyasathi prayatna karto. Biocontrol agent is very easy to handle. Okay, handling karne easy fakt kasa ahe, market madhe easily available hot nahiye. Tyasathi tumhala university kiwa KVK krishi vidyan kendra बारामतीचा असेल किंवा वेगळ्या ठिकाणच्या असेल तुम्हाला जावं लागतं. बायो कंट्रोल एजंट कॅन बी कंबाईन विथ द बायो फर्टिलायझर, ते तुम्ही बायो फर्टिलायझर बरोबर सुद्धा कंबाईन करून वापरू शकता. दे आर इझी टू मॅन्युफॅक्चर, मॅन्युफॅक्चरिंग करायला खूप इझी आणि खूप सोपं असते. लक्षामध्ये ठीक आहे, तुम्हाला फक्त मास मल्टिप्लिकेशनच त्याचं करायचं
आहे लक्षामध्ये. सो दिस इज अबाउट बायोकंट्रोल एजंट. इट विल हार्मलेस हार्मलेस टू ह्यूमन बीइंग्स एंड एनिमल और एनवायरमेंटली सेफ. हे एनवायरमेंटली खूप सेफ असते. आता डिसएडवांटेज काय आहे बायो एजंटचे? बायोलॉजिकल कंट्रोल यांनी डिसएडवांटेज मी पुन्हा घेतो. तर दोन मिनिट आपण एजंट्स बघूया. बायोकंट्रोल एजंट्स यूज टू कंट्रोल द डिसीज सुडामोनस फ्लोरोसन्स और ट्राइकोडर्मा. आणि क्रॉप बेस्ड बायोकंट्रोल एजंट डेथोरस्ट्रोमियम किंवा मॉर्गनिया ऑलवेपेरा. ओके, हे क्रॉप बेस्ड आहे. त्याच्यामध्ये अजून काय काय अजून ऍड होतात ते सांगेन मी तुम्हाला. सुडामोनस फ्लोरोसन्स is a common gram negative rod shaped bacteria. It belongs to the Pseudomonas genus. 16S RNA analyze as well as phytogenomic analyze had placed fluorescence group with the genus which leads to its name. Use kasa karaycha ha gram negative bacteria ahe to control all the fungus and bacterial diseases, to control the leaf spot, the crop in which it is used. sagalya prakarcha crop madhe vapru shakta. फंगस आणि बॅक्टेरिया कंट्रोल करण्यासाठी बेस्ट आहे. क्वांटिटी किती घ्यायची आहे बघा. स्प्रेइंग 25 ग्रॅम 10 लिटर ऑफ वॉटर जी पावडर आहे 25 ग्रॅम 10 लिटर पाण्यामध्ये घेऊन स्प्रे करायचं आहे पानांवर. थ्रू द सॉइल ऍप्लिकेशन 5 केजी पर्यंत. सॉइल मध्ये जर ऍप्लिकेशन केलं तर 5 किलो घ्यायची पावडर आणि सॉइल मध्ये अप्लाय करायची. हाऊ टू यूज ड्युरिंग द स्प्रेइंग डिझॉल्व 0.5 टू 1 केजी सुडोमोनस पावडर इन 5 लिटर ऑफ वॉटर. 0.5 ते 1 किलो पावडर डायरेक्ट घेऊन 5 लिटर पाण्यामध्ये सोल्युशन बनवलं तर सुद्धा चालतं. फिल्टर द सोल्युशन अँड ऍड 40 एम एल स्प्रेडर. त्यामध्ये सोल्युशन फिल्टर करून स्प्रे करायचं. मिक्स दिस विथ 195 लिटर ऑफ वॉटर अँड स्प्रेड फॉर 1 एकर. आणि हे जे 5 लिटर मध्ये बनवलेलं सोल्युशन आहे त्याच्यामध्ये 195 लिटर पाणी भरायचं म्हणजे तुमचं सोल्युशन 200 लिटरचं बनेल. आणि एका एकर शेतावर स्प्रे करायचं. Through the soil, soil मध्ये 1.5 kg pseudomonas mix with the dung and spray on the field. 1.5 kg pseudomonas घ्यायचा आणि शेणामध्ये 100 किलो शेणामध्ये मिक्स करून शेतामध्ये स्प्रेड करायचा. तर सॉइल बॉर जे फंगस असतात ओके किंवा बॅक्टेरिया असतात त्यांना सुद्धा तो जागेवर किल करतो. सो सुडोमोनस फ्लोरोसन्स इज द ग्राम निगेटिव्ह बॅक्टेरिया यूजफुल फॉर कंट्रोलिंग ऑफ बॅक्टेरियल अँड फंगल डिसीजेस. त्यानंतर आपल्याकडे सगळ्यात जास्त जे पॉप्युलर आहे ते आहे ट्रायकोडर्मा विरिडी. हायर क्लासिफिकेशन ट्रायकोडर्मा क्लास सोरोडिसाइड्स किंगडम फंजाय सायंटिफिक नेम ट्रायकोडर्मा विरिडी अँड ऑर्डर हायपोसिरियस. ओके, आता ट्रायकोडर्मा विरिडी इज द फंगस इन बायो फंजिसाइड. इट इज यूज्ड फॉर सीड अँड सॉइल ट्रीटमेंट फॉर सप्रेशन ऑफ एरियल डिसीजेस कॉल्ड बाय द फंगल पॅथोजन. Trichoderma viridii is mold which produces the spore asexually by mitosis. The mycelia of this viridii can produce a variety of enzymes including cellulose chitinase which can degrade the cellulitic chitins respectively. The mold can be grown directly on the wood which mostly composed of the cellulose and on the fungi, the cell wall of which may remain composed of the chitins. The characterized mycelia and fruiting bodies of other fungi, including cultivated mushroom, has been called as a weak mold.
एक मिनट थांबा, स्क्रीन टेबल शेयर करतो। मध्येच रेंज गेल्यामुळे लेक्चर बंद पडलेलं होतं। ओके, तर तो द फीचर ऑफ ट्राइकोटोमा विरिडी थ्रू द टेक्सचर एंड ट्रीटमेंट कैन इफेक्टिवली प्रिवेंट द कंट्रोल ऑफ रूट रॉट, कैटाप्लेक्सी, ब्लाइंड, विल्ट, वर्टिसिलियम विल्ट एंड थ्रैकोज एंड अदर सॉइल बॉर्न डिजीजेस। दे इंप्रूव द सॉइल, ब्रेक द नॉट, कीप इंप्रूविंग द परमियबिलिटी, ऑक्सीजन सप्लाई ऑफ द रूट सिस्टम, प्रमोट द रूट ग्रोथ, मेक द क्रॉप मोर विगरस एंड इंक्रीजेस द क्रॉप यील्ड। सर ट्रायकोटोमा विरिडीचं 28 ग्राम पर किलो आणायला सी ट्रीटमेंट केलं तरी सुद्धा चालतं, विल्ड किंवा रूट रॉटचे डिसीजेस कंट्रोल करतं। ओके, अतिशय बेस्ट आहे सी ट्रीटमेंट साठी आणि इट इज द मोस्ट पॉप्युलर मेथड ऑफ बायोलॉजिकल कंट्रोल अँड कमर्शियली व्हायबल इन ऍग्रीकल्चर। म्हणजे मार्केटमध्ये भरपूर मिळतं पण कमर्शियली व्हायबल पण आहे आणि चांगलं पॉप्युलर पण आहे। ओके, विल्ड आणि रूट रॉट साठी। ओके, ट्रायकोटोमा इज अ फंगस found all type of sugar cane, vegetable, citrus and other type of soil. Method to use, above the ground it is active in lay. On the root of this crop there are four method of application of fungicide. Pahila hai seed treatment. On the day of sowing, mix the trichotoma powder, little quantity of soil and dung in a proper quantity of water. Rub the seed under the dry shade 5 to 10 minutes and sow immediately. Mhanje tumhala mi adhartan sangitlo hota 5 gram per kilo biyanyala ट्रायकोटोमा लावायचा, त्यानंतर तो सुकत ठेवायचा सावलीमध्ये उन्हामध्ये नाही आणि नंतर सोईंग करायचं। जे तुमचं विल्ड रूट रॉट जे डिसीजेस आहेत ग्रीन ग्राम, ब्लॅक ग्राम, रेड ग्राम वर त्यांना एक इफेक्टिव्हली किंवा चांगल्या पद्धतीने ते कंट्रोल करतात। जर तुम्हाला ट्रायकोटोमा सॉइल मध्ये यूज करायचा असेल तर वेरियस व्हेजिटेबल सीडलिंग कॅन बी पेनिट्रेट इन टू द रूट बिफोर 1 week ऑफ सोईंग ऑर ट्रान्सप्लांटिंग। फ्रेशली प्रिपेअर्ड बेड 1 meter अराउंड द बेड स्प्रेड 200 gram ऑफ ट्रायकोटोमा पावडर। तर एक चांगल्या बेडवर, फ्रेशली प्रिपेअर बेडवर 200 gram ट्रायकोटोमा पावडर टाकावी। मिक्स द ट्रायकोटोमा पावडर विथ अ वेल डिकम्पोज्ड डंग एंड स्प्रेड ऑन द बेड। त्यामध्ये थोडंसं शेण टाकून ती जमिनीमध्ये मिक्स करावी। दिस इज डन बिफोर फर्स्ट वीक ऑफ सोईंग ऑर ट्रान्सप्लांटिंग टू इनक्रीज द पॉप्युलेशन ऑफ फंगी इन सॉइल। हे काय करायचं, एक आठवडा सोईंग करायच्या अगोदर सॉइल मध्ये टाकायचं, जेणेकरून सॉइल मध्ये या ट्रायकोटोमाच्या फंगसची वाढ होईल आणि सॉइल मध्ये जे सॉइल बॉर्न फंगस आहे, विल्ट असेल किंवा रूट रॉट असेल, ते इफेक्टिव्हली कंट्रोल होतील। आणि लक्षामध्ये ड्रॉइंग ऑफ सीडलिंग द बिफोर द प्लांटिंग द रूट शुड बी डीप इन ट्रायकोटोमा सोल्यूशन फॉर द 15 मिनिट्स। त्याला ड्रॉइंग म्हणलं जातं। झाडाची जी मुळं आहेत, जर तुम्ही सीडलिंग वापरणार असाल तर सीडलिंग ट्रायकोटोमा सोल्युशन मध्ये बुडवायचे 15 मिनिटं आणि नंतर सोईंग करायचं। ट्रायकोटोमा सोल्युशन 5 gram ऑफ ट्रायकोटोमा पावडर इन 1 liter ऑफ वॉटर। ओके, 5 gram ट्रायकोटोमा पावडर 1 liter पाण्यामध्ये घ्यायची आणि त्यामध्ये सीडलिंग बुडवायच्या 15 मिनिटांसाठी आणि युजफुल फॉर द स्प्रेइंग, स्प्रेइंग साठी सुद्धा युज करू शकता। तर ट्रायकोटोमा टू कंट्रोल द फंगस इन साइड द ट्रंक and destroy them, the effective spraying is also very good. If then spread on the branches, Botrytis centrea fungus has been shown causing onion blight. For controlling of this disease, spray 5 gram of trichoderma powder per liter of water to control the growth of fungus. Okay, 5 gram एक लिटर मध्ये म्हणजे एका पंपामध्ये जवळपास 10 लिटर जर पाणी असेल तर 50 ग्रॅम ट्रायकोटोमाची पावडर घ्यायची आणि स्प्रे करायचं। फॉर कंट्रोलिंग ऑफ डिसीजेस, कोणत्या कोणत्या प्रकारचे डिसीजेस ट्रायकोटोमाच्या थ्रू कंट्रोल होऊ शकतात, तर रेड रॉट आहे, रूट कॅन्कर आहे, डॅम्पिंगॉप आहे, स्टेम रॉट आहे, फ्रूट रॉट आहे आणि फंगी मध्ये क्युझासेरियम आहे, राइजोप्टोनिया आहे, हायटोप्टेरा ब्लाइट असेल। आणि क्रॉप्स मध्ये कोणत्या कोणत्या क्रॉप्स वापरतात, कॉटन, पिजन पी, सोयाबीन, ग्राम, शुगर केन, व्हेजिटेबल आणि सिट्रस। त्यानंतर पोमोग्रेनेट, इन पोमोग्रेनेट इज बॉन्ड टू द डेथ बिकॉज ऑफ द हार्मफुल फंगाय कॉल्ड एज फ्युझारियम। दिस फंगस कॉज द रूट रॉट एंड डेथ ऑफ द क्रॉप ऑफ द रूट ऑर कॉलर रूट ऑफ द सीडलिंग, सो फूड एंड वॉटर कॅनॉट बी टेकन। देअरफोर पोमोग्रेनेट ट्री टर्न टू द रूट ऑफ द सीडलिंग इन द बिलो द प्रोपोर्शन बिफोर द प्लांटिंग टू प्रिव्हेंट द पोमोग्रेनेट क्रॉप फ्रॉम द डाइंग इन फ्युचर।
2.5 to 3 kg of trichoderma powder poured into the peat that had damaged takaichi for 1 acre for the big tree. Dissolve 10 to 15 gram of trichoderma in 1 liter of water and apply near to the stain. What is the drenching? तर डाळिंबामध्ये जे डेथ होती झाडाच्या मुळांची जरी मुळ तर त्यांना कंट्रोल करण्यासाठी ट्रायकोडर्मा सुद्धा तुम्ही यूज करू शकता. सिट्रस मध्ये सिट्रस ट्री डाळ इन मेनी प्लेसेस ड्यू टू 2 मीटर वाइड और 1 मीटर डीप ऑफ हार्मफुल फंगस इन ऑर्डर टू प्रोटेक्ट द फील्ड फ्रॉम द फंगस बाय डिगिंग अ होल ऑफ रिक्वायर्ड लेंथ द ट्री नीड्स टू गिव अ ट्रायकोडर्मा. सेम 10 ते 15 ग्रॅम ट्रायकोडर्मा 1 लिटर पाण्यामध्ये घेऊन त्या झाडाच्या आतमध्ये होल घ्यायचे, त्या होल मध्ये ते ओतायचं 1 मीटर ते 2 मीटर वाईड मध्ये, जेणेकरून सॉइल मध्ये जे ट्रायकोडर्माचे फंगस आहे ते मरतील. आता व्हेजिटेबल बिफोर प्लांटिंग देअर रूट शुड बी डीप इन अ ट्रायकोडर्मा सोल्युशन फॉर 15 मिनिट्स टू कंट्रोल अ कॉलर रॉट और डॅम्पिंग ऑफ अ रूट रॉट. ट्रायकोडर्मा सोल्युशन 5 ग्रॅम ऑफ ट्रायकोडर्मा पावडर इन 1 लिटर ऑफ वॉटर before the damping should be washed within the clean water. स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यावे आणि नंतर ट्रायकोडर्माच्या सोल्युशन मध्ये 5 ग्रॅम ट्रायकोडर्मा 1 लिटर पाण्यामध्ये असं घेऊन त्यामध्ये 15 मिनिटं भाज्यांची मुळ बुरवावी, जेणेकरून त्याच्यावर कॉलर रॉट फॉर डॅम्पिंग ऑफ हे डिसीजेस होणार नाही. ऑइल सीड मोनोकॉट फॉर डायकॉन सीड ट्रीटमेंट विथ द ट्रायकोडर्मा विरडी 5 ग्रॅम पर केजी ऑफ सीड. आता त्याच्यानंतर डिकम्पोजिशन ऑफ शुगर केन ट्रॅश. आता इथं ट्रायकोडर्माची जी दुसरी स्पेसिस आहे ती डिकम्पोजिशन साठी पण वापरली जाते, म्हणजे कुजवण्यासाठी, पण हा काय आता आपल्या सिलेबसचा पॉइंट नाही. ओके ठीक आहे. प्रिकॉशन्स किंवा अटेन्शन युजिंग ट्रायकोडर्मा विरडी हे काय सध्या आपल्याला त्याच्याविषयी बघण्याची काही आवश्यकता नाही. लक्षामध्ये ठीक आहे. ओके सर सगळं सांगून झालेलं आहे. आता रेट ऑफ ट्रायकोडर्मा ड्यूरिंग द सी ट्रीटमेंट. पिजन पी ग्राम मूग ब्लॅक ग्राम काउपी फ्रेंच बीन पी हे जर क्रॉप असतील तर त्यांचे डायबॅक रूट किंवा रूट रॉट कंट्रोल करण्यासाठी 5 ग्रॅम पर किलो बियाण्याला लावावे. जर ग्राउंडनट सनफ्लॉवर सेसॅम सोयाबीन आणि कॉटन क्रॉप असतील तर त्याच्यामध्ये सुद्धा डायग्रॅट आणि रूट रॉट कंट्रोल करण्यासाठी 5 ग्रॅम पर किलो बियाण्याला लावावे. कॅबेज ब्रिंजल ओनियन टोमॅटो चिली कुकुंबर और कॉलीफ्लॉवर जर कंट्रोल करायचा असेल त्याच्यामध्ये डायबॅक तर 2 ते 5 ग्रॅम पर केजी सीडलिंग साठी बनवावं किंवा 50 ग्रॅम 10 लिटर पाण्यामध्ये सोल्युशन बनवावं आणि या झाडांची जी मुळं आहेत त्यामध्ये बुडवावी. टर्मरिक किंवा जिंजर रायझोम रॉट कंट्रोल करण्यासाठी ड्युरिंग द प्लांटिंग स्प्रे ट्रायकोडर्मा इन अ पीट. ओके डीप द रायझोम रायझोम इन 50 ग्रॅम पर 10 केजी फॉर 5 to 10 मिनिट. तर जिंजर आणि टर्मरिकला पण रूट रॉटचा खूप मोठा प्रॉब्लेम येतो, त्यासाठी सुद्धा 50 ग्रॅम 10 लिटर पाण्यामध्ये बुडवून सोल्युशन बनवावं आणि त्याच्यामध्ये त्याची जी रायझोम्स असतील ते 5 ते 10 मिनिटं बुडवून ठेवावे. ओके त्यानंतर बिटल लीफ स्टेम रॉट कंट्रोल करण्यासाठी सी ट्रीटमेंट अप्लाय ट्रायको 2 मंथ आफ्टर द प्लांटिंग इन फरो. तर 2.5 ते 3 केजी पर एकर हा त्याचा रेट आहे. बनाना आणि अदर फ्रूट क्रॉप मध्ये त्याला पनामा विल्ट म्हटलं जातं ते कंट्रोल करण्यासाठी ड्यूरिंग ट्रान्सप्लांटिंग अँड डायबॅक 2.5 ते 3 किलो सॉइल मध्ये स्प्रेड करायचं. ओके त्याच्यानंतर सिट्रस 2 ते 3 मंथ प्लांटिंग स्प्रेडिंग ट्रायकोडर्मा विथ द सॉइल. तर 500 ग्रॅम ट्रायकोडर्मा 100 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून जर स्प्रेइंग मारलं सॉइल वर तरी सुद्धा चालतंय, कारण की मोस्ट ऑफ दिस डिसीजेस आर सॉइल बॉर्न. सो इफ यू आर कंट्रोलिंग द डिसीज into the soil it would not spread on the plant. Ata sugar cane root rot or main rot, root rot asel kiwa main rot asel tar satyaje set treatment keli jate, mhanje usacha kandya solution madhe budvaycha tar 500 gram trichoderma 100 liter panyamadhe badvaycha ani tyamadhe usache kandye 4 te 5 10 minute thevaychi ani nantar planting karnyasathi vaprayche. Lakshamadhe आता बायो कंट्रोल मध्ये 1-2 बायोलॉजिकल म्हणजे बायो इंग्रेडिएंट पण सांगतो. तर डॅट्रियम डॅट्रोरम स्ट्रोमियम द लीव्स ऑफ डॅट्रियम स्ट्रोमियम कंटेन टॉक्सिक सब्सटेंस लाइक एट्रोपीन एंड द सीड कंटेन एलोटोटीन
So use to control the alternaria disease, to control the brown spot disease in rice, and to control the well, this is the potato. Again, हे वापरता येतं म्हणजे धोत्र्याचा पानाचा अर्क ओके त्याच्यामध्ये एट्रोपीन आणि अलोनोटॉइन हे जे दोन अल्कलॉइड असतात त्याच्यामुळे अल्टरनेरिया डिसीज ब्राउन स्पॉट डिसीज ऑफ राईस आणि रस्ट डिसीज ऑफ पोटॅटो हे सुद्धा कंट्रोल होऊ शकतात. मेक अ पावडर फ्रॉम द लीफ झाडाच्या पानाची क्रश करायची त्याची पावडर सुकून बनवायची अँड ऑल्सो रूट ऑफ द लीफ एक्स्ट्रॅक्ट मुळाचा पण एक्स्ट्रॅक्ट काढायचा अर्क स्प्रेइंग विथ द वॉटर आणि तो अर्क पाण्यामध्ये मिक्स करून स्प्रे करायचा. मॉंगिनिया ऑलेरिपिया ओके म्हणजे भेंडी सॉरी आपलं काय म्हणतात शेवगा ओके शेवगा जे आहे ओके 1 ग्रॅम ऑफ ग्रीन ड्रमस्टिक लीफ अँड 3 लिटर ऑफ वॉटर अँड मॉर्टर अँड पेस्टर तर 1 किलो शेवग्याच्या शेंगा आणि 3 लिटर पाणी घेऊन ते कुटायच्या. क्रश द ड्रमस्टिक लीव इन अ मॉर्टर अँड पेस्टर सोक फॉर 3 लिटर्स ऑफ वॉटर ओव्हरनाईट आणि त्या 3 लिटर पाण्यामध्ये रात्रभर ते क्रश केलं भिजून ठेवायचं. नेक्स्ट डे फिल्टर इट टू मेक अ व्हॉल्यूम अप टू 10 लिटर दुसऱ्या दिवशी ते फिल्टर करून त्यामध्ये पाणी व तूप 7 लिटर 10 लिटर सोल्युशन बनवायचं टू कंट्रोल द फंगल डिसीजेस. मीन वाईल ड्रमस्टिक इज अ रिच सोर्स ऑफ प्रोटीन अँड हेन्स इट इज बेनिफिशियल टू ऑल द क्रॉप. फंगल डिसीज कंट्रोल करण्यासाठी सारखं शेवग्याच्या शेंगाचा अर्क काढून 1 किलो घेऊन 3 लिटर पाण्यामध्ये क्रश करून त्याच्यापासून 10 लिटर सोल्युशन बनवायचं आणि ते स्प्रे मारलं तरी सुद्धा फंगल डिसीज कंट्रोल होतात आणि त्याच्याबरोबरच त्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये असतंय. ओके हे झाली एक पीपीटी बनवलेली होती. एकच मिनिट थांबा मी अजून लेक्चर थांबवलेलं नाहीये. ओके ठीक आहे. स्लाइड स्लाइड जरी दिसत असली तरी मी जे बोललेलो आहे ते तुम्हाला समजलेलं असेलच. ओके डायरेक्ट अनम्यूट करून मध्ये बोलत जाव अरे पोरांनो हे तर कसं असतंय मेसेज पडलेला आम्हाला कळत नाही लेक्चरच्या फ्लो मध्ये आम्ही असतो बऱ्याच वेळा त्याच्यामुळं ते स्लाइड आलेली आहे किंवा काय झालेली आहे हे बऱ्याच वेळा समजून येत नाही आलं लक्षामध्ये. तर ओके तर इथं जो आहे आपला टॉपिक जो होता इंटिग्रेटेड डिसीज अँड एकच मिनिट कधी गोष्टीचा इतका त्रास होतो चालला बरोबर. इंटिग्रेटेड डिसीज आणि पेस्ट मॅनेजमेंट मधले पॉइंट जे होते तर ते मी तुम्हाला शिकवलेले होते. पेस्ट मॅनेजमेंट मध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं कल्चरल ऑपरेशन्स मध्ये डिले जास्ती प्लाविंग असेल त्याच्यामुळे काय होतं सनलाईटलाही फंगस इनॉक्युलेट एक्सपोज होतं आणि हाय टेम्परेचर मुळे फंगस जे आहेत ते मरतात. किंवा फील्ड सॅनिटेशन किंवा प्लांट सॅनिटेशन रोगट डिसीज अफेक्टेड प्लांट वीक जे आहेत ते काढून टाकावेत किंवा जाळून टाकावेत जेणेकरून डिसीजची जे लाईफ सायकल आहे किंवा पेस्टची लाईफ सायकल आहे ती ब्रेक होईल आणि तो जो आहे डिसीज किंवा पेस्ट तो नेक्स्ट क्रॉपवर अटॅक करणार नाहीये. त्यानंतर क्रॉप रोटेशन एकाच फॅमिलीचं जर क्रॉप वर्षानुवर्ष शेतामध्ये घेत बसला तर त्या फॅमिलीवर पडणारे डिसीज जे आहेत किंवा पेस्ट जे आहेत त्यांना कंटिन्युअसली खाद्य मिळत राहतं तर त्याची लाईफ सायकल ब्रेक होत नाहीये ठीक आहे. तर क्रॉप रोटेशन कायम करत राहावं. आता रोटेशन ऑफ राईस विथ अ कॉर्न ऑर पीनट रिड्यूसेस द इन्सिडेंस ऑफ लीफ ब्लाइट बॅक्टेरियल लीफ ब्लाइट ओके. तर कंटिन्यू जर भातावर भात जर घेत बसता तर ब्लास्ट आणि बॅक्टेरियल ब्लाइट हे कंटिन्युअसली त्याच्यावर पडत राहतं तर त्याच्यासाठी क्रॉप रोटेशन करणं गरजेचं आहे. आता फील्ड सॅनिटेशन मध्ये सुद्धा काही पॉइंट आहे ओके. तर मेनी व्हायरस डिसीज लाईक लीफ बर्ड स्टेम रॉट टोमॅटो ग्राउंडनट सनफ्लॉवर आर मिनिमाइज्ड बाय अप्रोटिंग द इन्फेक्टेड प्लांट. इन्फेक्टेड प्लांट जर उठून टाकले तर हे जे व्हायरसेस असतात लीफ बर्ड ओके ते कंट्रोल होतात. कारण की कसं होतं व्हायरस कसा ट्रान्समिट होतो समजा एक वेक्टर त्या इन्फेक्टेड प्लांट मध्ये रश शोषता आणि दुसऱ्या हेल्दी प्लांट वर जाऊन तिथं रश शोषण्याचा प्रयत्न केला तर एका प्लांट हे इन्फेक्टेड प्लांट कडून चांगल्या हेल्दी प्लांट डिसीज ट्रान्सफर होतो. त्यामुळे इन्फेक्टेड प्लांट जेवढ्या शक्य आहेत तेवढ्या लवकर उपटून टाकून द्यावे. आता ग्रोईंग ऑफ पेस्ट रेजिस्टंट व्हरायटी ओके ते मी एक्झाम्पल मागच्या आठवड्यामध्ये दिलेलं आहे ओके. आता वॉटर मॅनेजमेंट असेल तर फ्लडिंग केल्यामुळे सुद्धा
बरेच फंगस वॉटर लॉगिंग झाल्यामुळे सुद्धा कंट्रोल केले जातात आणि कंट्रोल होतात लक्षामध्ये, ठीक आहे. त्यानंतर इंटरक्रॉपिंग केल्यामुळे सुद्धा चांगले डिसीज जे आहेत ते कंट्रोल होऊ शकतात लक्षामध्ये, ठीक आहे. किंवा सॉइल सोलरायझेशन असेल, उन्हामध्ये तापवायची जमीन, उन्हामध्ये जमीन तापवल्यामुळे जे फंगसचे जे स्पोर्स असतात ते सुद्धा किल होतात लक्षामध्ये. तर ठीक आहे, हे पण काही कल्चरल मेकॅनिकल बायोलॉजिकल ह्या ज्या काही मेथड्स आहेत, ठीक आहे, हे आम्ही तुम्हाला सांगत होतो. आता प्रिडेटर हे जे पेस्ट कंट्रोल करण्यासाठी आणि पॅरासिटॉइड वगैरे या दोन्ही गोष्टी ऑलरेडी सांगितल्या गेलेल्या आहेतच. ओके, रॅपिड ग्रोथ ऍसिड्स कसे कंट्रोल करायचे मागच्या आठवड्यामध्ये शिकवलेलं आहे लेक्चरमध्ये, ते काय डबल सांगत बसण्याची काही आवश्यकता नाहीये. आता हित मी अजून तुम्हाला काय डिसीजची नावं सांगतो जे बायोलॉजिकली कंट्रोल होऊ शकतात. आता ट्रायकोडर्मा हॅझारियम, पोटॅटो टोमॅटो चिली ग्राउंडनट, स्टेम रॉट टेम्पिंग ऑफ निमॅटोड सगळं कंट्रोल करतं. ट्रायकोडर्मा फ्लोरेसन्स ऑलरेडी सांगितलेलं आहे. बॅसिलस थ्रेंजिस हा जो बीटी आहे, बीटी कॉटन कॅबेज टोमॅटो किंवा ग्राम, तर लेपिडोप्टेरस पेस्ट जे असतात ते बॅसिलस थ्रेंजिस बीटी प्लांट जर खाल्लं तर त्याच्या पोटामध्ये विष तयार होऊन ते मरतात. वरिटिसिलियम लेकॅनी कॉटन व्हेजिटेबल वरचे ऍपिड व्हाइट फ्लाय कंट्रोल करण्यासाठी वापरलं जातं. बिव्हेरिया बॅसियाना हे पण पॉड बोरर कॅटरपिलर ऍपिड मिलीबग सह कंट्रोल करण्यासाठी वापरलं जातं लक्षामध्ये. तर अशा पद्धतीनं आजचा जो टॉपिक होता तो शिकून संपलेला आहे. अतिशय छोटा टॉपिक होता, याच्यात काही जास्त असं टेक्निकल किंवा डिफिकल्ट किंवा असं काही नव्हतं. ओके, सो कोणाला काही शंका असेल, काही डाऊट असेल.